ज्योतिबा डोंगरावर हलगी पिपाणी ढोलाच्या आवाजानं घुमू लागला। ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा 5 एप्रिल रोजी होतीये। यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज कामदा एकादशीपासून सासनकाठ्या बैलगाड्यांसह भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल होऊ लागलेत। ज्योतिबा डोंगर घाटात पायी चालत येणारे भाविक दिसत आहेत। शनिवारी बेळगावची सासनकाठी वाजत गाजत ज्योतिबा मंदिरात दाखल झाली। ढोल ताशाच्या तालावर सासनकाठी नाचवीत मंदिर प्रदक्षिणा काढली। लहान मुलंही हलगी घुमके वाजवीत सासनकाठी नाचवीत होते। लहान मुलांनी हलगीवर धरलेला ठेका आमच्या मराठी एस न्यूज चॅनलचे प्रतिनिधी दत्तात्रय धडेल यांनी हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपलं आहे।